आपण येत्या मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प सादर करणार आहोत आणि त्यावेळी कोणत्या घटकाला पीक कर्जमाफी द्यायची हे ठरवू आणि त्यानुसार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल असं अजित पवार यांनी सांगितलं। शेतकऱ्यांना आपलं सरकार 30 जूनच्या आत कर्जमाफी देणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय। साताऱ्यामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते। माझे तुम्हाला सगळ्यांना सांगणे की मी आज तुम्हाला रहमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये साधारण कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे। तुम्ही काळजी करू नका, परंतु ह्या वर्षी देता येत नाही, ती जून मध्ये म्हणजे 30 जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे। नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार।